समाधानेचा संदेश घेऊन वेता सोया तुका काळजात घेऊन समाधानेचा संदेश घेऊन वेता सोया तुका काळजात घेऊन परमका तुझ्या कृपे देण्या परगटचा त्रास तुझ्या बळा परमका तुझ्या कृपे देण्या परगटचा त्रास तुझ्या बळा शांत समाधानेचा संदेश घेऊन वेता सोया तुका काळजात घेऊन दुर्बळांपरी खबर प्रसारून बंदित असलेल्या सोडूका देव खबर प्रसारून बंदित असलेल्या सोडूका देव कुड्याचे डोळे उघडून स्वामी धाडता आमका सर्वा शांत समाधानेचा संदेश घेऊन वेता सोया तुका काळजात घेऊन परमका तुझ्या कृपे देण्या परगटचा त्रास तुझ्या बळा परमका तुझ्या कृपे देण्या परगटचा त्रास तुझ्या बळा शांत समाधानेचा संदेश घेऊन वेता सोया तुका काळजात घेऊन सनिया सोन्याच्या मेठाने मोघ सेवेच्या सर संदेशाने कष्टांवरांच्या सर मेठाने ताची कृपा माग्या दिनपणी शांत समाधानेचा संदेश घेऊन वेता सोया तुका काळजात घेऊन परमका तुझ्या कृपे देण्या परगटचा त्रास तुझ्या बळा तुझ्या कृपे देण्या परगटचा त्रास तुझ्या बळा शांत समाधानेचा संदेश घेऊन वेता सोया तुका काळजात घेऊन